नमस्कार, आज मी तुम्हाला झटपट घरच्या घरी हॉटेलसारखा पनीर पुलाव बनवून दाखवणार आहे। त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे, हे बासमती तांदूळ घेतलेले आहेत। मी अर्धा किलो बासमती तांदूळ आहेत, ते पाण्यात अर्धा तास भिजत ठेवलेले आहेत। पनीरचे तुकडे घेतलेले आहेत पाव किलो, कांदा घेतलेला आहे एक मोठा कापून घेतलेला आहे, तेल अर्धा वाटी तूप घेतलेला आहे, काजूचे तुकडे घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत, गरम मसाला आहे 1 चम्मच, हळद पाव चम्मच आहे, 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत, उभ्या कापून घेतलेल्या आहेत बघू शकता, आणि अद्रकचे लांब तुकडे करून घेतलेले आहेत। या साईजचा अद्रक घेतलेला आहे मी आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत। मसाला घेतलेला आहे 1 चम्मच, मीठ घेतलेला आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे, जिरं 1 चम्मच, दालचिनी 2 तुकडे घेतलेले आहेत, स्टार फूल घेतलेला आहे 1, तेजपत्ता घेतलेला आहे, लवंगा घेतलेल्या आहेत 5-6, मिरी घेतलेले आहे 8-9, हिरवी विलायची घेतलेली आहे 3 आणि 1 मोठी विलायची घेतलेली आहे। तर चला आता आपण पनीर पुलाव बनवायला घेऊया। तर चला, कढई गॅसवर ठेवलेली आहे मी। आता मी कढईमध्ये हा तूप आहे ना तो घालून घेते। चला, तर कढईमध्ये तूप घालून झालेलं आहे। आता हे पनीरचे तुकडे आहेत ना ते आपल्याला तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत। चांगले असे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे तुपामध्ये। पनीर फ्राय करताना जरा सांभाळूनच करायचा, कारण पनीरमध्ये पाणी असतो ना, म्हणून थोडं सांभाळून पनीर फ्राय करायला घ्यायचं आहे। चला, तर छान असं पनीर फ्राय करून झालेलं आहे। आता मी काढून घेते। तर तुम्ही बघू शकता छान असं पनीर फ्राय करून झालेलं आहे आपला। आता मी याच तुपामध्ये हे काजूचे तुकडे आहेत ना ते घालून घेते आणि फ्राय करून घेते। थोडे आपल्याला 1-2 मिनटं फक्त काजू फ्राय करून घ्यायचे आहेत, जास्त नाही। चला, तर काजूंचा कलर चेंज झालेला आहे। आता मी ही मनुके आहेत ना ती पण घालून घेते। चला, तर काजू मनुके छान असे फ्राय करून झालेले आहेत। आता मी काढून घेते। तर तुम्ही बघू शकता काजू मनुके छान असे फ्राय करून झालेले आहेत। चला, तर याच तुपामध्ये मी हा अर्धा तेल आहे ना तो घालून घेते आणि याच्यातच आता आपल्याला हे खडे मसाले आहेत ना ते घालून घ्यायचे आहेत। चला, तर अख्खे मसाले तेलामध्ये घालून झालेले आहेत। आता मी हा कांदा आहे ना तो घालून घेते आणि छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे। आणि त्याच्यातच ही मिरची आणि अद्रकचे तुकडे केलेत ना ते पण घालून घेते आणि छान आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा। आणि 3 साहित्य मी सांगायचे विसरले, फरसबी आणि गाजर आणि मटर घेतलेले आहे। आपल्याला कांदा एकदम ब्राऊन करायचा नाही आहे, थोडा नरमच करून घ्यायचा आहे। आणि मी याच्यातच आता ही मटर आणि फरसबी आहे ना ती घालून घेते आणि छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला। चला, तर छान भाज्या परतून झालेल्या आहेत। आता मी याच्यामध्ये हा लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि हे छान असे परतून घ्यायचे आहेत। आता आपल्याला तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला, कारण मी तिखट मिरची घेतलेली आहेत आणि लवंगा पण आहेत। चला, तर मसाले छान असे परतून झालेले आहेत। आता मी हे बासमती तांदूळ आहेत ना ते घालून घेते आणि पाणी काढून घेतलेलं आहे। आणि आता आपल्याला 4-5 मिनटं हलक्या हाताने असे सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत। 4-5 मिनटं तेलामध्ये परतलं ना तर मग आपल्या तांदळाला छान अशी कोटिंग येते तेलाची आणि मसाल्यांची। मग असे हलक्या हाताने छान असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला। तर बघू शकता छान अशी कोटिंग झालेली आहे तेलाची आणि मसाल्यांची। चला, तर छान असं परतून झालेलं आहे। तर चला, आता मी हा गरम केलेला पाणी आहे 4 वाट्या तो घालून घेते। गरम पाणीच घ्यायचा शक्यतो। छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। हे काजू मनुके आहेत ना ते पण घालून घेऊया आणि हा अर्धा लिंबू घेतलेला आहे ना तो पण पिळून घेऊया त्याच्यामध्ये।
छान असं मिक्स करून घेऊया आणि आता चवीप्रमाणे मीठ घालून घेते। हलक्या हाताने असं आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत सर्व। आता हे पनीरचे तुकडे आहेत ना ते पण घालून घ्यायचे आहेत आपल्याला। चला तर पनीरचे तुकडे घालून झालेले आहेत। आता मी झाकण देऊन ठेवते आणि आता आपल्याला 7-8 मिनिटं कमी गॅसवर शिजवून घ्यायचा आहे पुलाव। तर आता 7-8 मिनिटांनी बघूया आणि गॅस कमीच करायचा आहे आपल्याला, कमी गॅसवरच शिजवून घ्यायचा आहे पुलाव। तर चला आता बघूया आपण 8-9 मिनिटं झालेले आहेत। तर तुम्ही बघू शकता छान असा सुटसुटीत आपला पनीर पुलाव बनवून तयार झालेला आहे। आणि मी आता झाकण देते आणि आता गॅस बंद करून घेते मी आणि आपल्याला असंच 5-10 मिनिटं पुलाव ठेवून द्यायचा आहे गॅसवरती। तर चला आता आपण गॅस बंद करून घेऊया। तर तुम्ही बघू शकता घरच्या घरी कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये पनीर पुलाव बनवून दाखवलेला आहे मी तुम्हाला। आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।